देवाय ब्रह्मपुत्राय भक्ति ज्ञानैकमूर्तये कीर्तनास्याद्य गुरवे श्री नारदाय नमो नमः। श्री गुरुदेव जगदम्ब। नवरात्रोत्सव अर्थात यावर्षीचा दशरात्रोत्सव, पण तरी पण आपण त्याला नवरात्रोत्सवच म्हणतो, कारण परंपरागत नवरात्री. यंदा ही आता 10वी रात्र कशी आली माहित नाही, पण विचार करायला गेलो उद्या संपन्न होणार आहे ही सेवा सगळी. उत्सव देवीचा उत्सव तर नाही पुढे असेल कदाचित, पण एक रात्र जास्त कशी काय आली म्हणून मी ज्यावेळी विचार करत होतो माझ्या पद्धतीने, त्यावेळी 2 गोष्टी माझ्या लक्षात आल्या. एक म्हणजे दैत्य खूपच मातलेलं आहे, 9 रात्रीमध्ये आटोक्यात येत नाही, पण आशीर्वाद त्यांना वरदान त्यांना मिळालेलं आहे देवाकडून ना. बिचारी भगवती माता जगदंबा दुर्गा प्रयत्नाची पराकाष्ठा करते, वेगवेगळी रूप धारण करते. आज महासरस्वतीचं रूप आहे, तरी पण माजलेला आणि माजलेला दैत्य, मायावी दैत्य वेगवेगळी रूप घेऊन तिच्या बरोबर युद्ध करतो आहे. खरं म्हटलं तर आज त्याचा उद्धार झालाच पाहिजे, कदाचित होईलही. उद्या आपण चिंतन करायला मोकळं थोडं. दुसरा मुद्दा मला असा लक्षात आला की भगवतीचं म्हणणं असेल, भगवंताचं म्हणणं असेल, बाबानो जे काय शक्ती म्हणून माझी तुम्ही आराधना करता, पूजा अर्चा करता, पुरेशी नाही. त्यामुळे एक दिवस तुम्हाला एक रात्र वाढवून देते, अजून जरा स्पीड वाढवा, कारण जी करतो ती पुरेशी नाही. म्हणजे मनापासून करा, डेडिकेटेड करा, चित्त शुद्ध करून करा, मन त्याच्या चरणी तिच्या चरणी लावून करा, आणि तुमची सिद्धी तुम्हाला मिळेल. कारण आज आहे ती सिद्धिदात्री देवता. आजची रात्र 9वी. वास्तविक संत आपल्या अभंगामध्ये म्हणतायत, ज्ञानोबाराज, व्यासाची एक गुणे ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या गुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी. व्यासाची एक गुणे रेफरन्स दिलेला आहे, संदर्भ दिलेला आहे. व्यासाने जे महाभारतामध्ये वचन लिहून ठेवलेलं आहे, महाभारत लिहिलेलं आहे महर्षी व्यास, आणि त्या भगवद्गीतेवरच आधारित ज्ञानदेवाने भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरीची रचना केली. इथे म्हणत आहे ती ज्ञानेश्वरी. तो ज्ञानेश्वर माऊली व्यासांचा संदर्भ घेऊन सांगतायत की व्यासाने म्हटलेलं आहे. मी माझ्या पदार्थ सांगत नाही, व्यास महर्षी सांगतात, द्वारकेचे राणे पांडवा घरी. द्वारकेचा हा अधिपती, राजा महाराजा, राजाधिराज भगवान श्रीकृष्ण हा पांडवांच्या घरी. एवढी मोठी द्वारका सोन्याची, ती सुद्धा आणि लंकेसारखी मुद्दाम वसवलेली भगवंताने, पण तिथे न राहता द्वारकेचे राणे पांडवा घरी. आता पांडवांचं घर कशाला बरं वाटतं यांना, आपली द्वारका सोडून. भक्ती, भक्ती, आराधना, प्रेम, मनापासून केलेलं प्रेम देवाला देवालयात आणि मंदिरात राहू देत नाही. तो देव भक्तांच्या ठिकाणी असतो. मग त्याची छोटीशी झोपडी का असेना, साधं घर का असेना, बंगला असेना का, आलिशान बंगला असेना का, पण जो जो भक्त मनापासून भक्ती करेल त्या भगवंताची, त्या भगवतीची, भगवती त्याच्याकडे जाते. आपण म्हटलं जिथे मी मनापासून भक्ती करतो तिथेच त्याच्या घराचं दार शोधायला जाण्याची गरज नाही, तिथूनच तो येणार आहे. म्हणजे कोणीतरी एका डायलॉग मध्ये म्हटलेलं आहे, फिल्मी डायलॉग, जहां मैं खड़ा रहता हूं लाइन उधर से शुरू होती है. आमचे डॉन बॉस डायलॉग आहे,
आगे रहा तू, उशीर आलेला आहे. नहीं नहीं कुछ नहीं चलेगा, जहां मैं खड़ा रहता हूँ लाइन उधर से लगती है, सुरू होते है. म्हणजे मी जिथून राहीन तिकडून तुम्ही पाठीमागे चला. तसं भक्त जिथून सुरुवात करतो, आळवतो, प्रार्थना करतो, तिथे देवाला यावं लागतं, तिथे त्याचं दार. पण पांडवांच्या घरी भगवान काय करतात तर त्यांच्या भक्तीला भाळे, उगीच नाही भाळे. ज्यावेळी युद्धाचा प्रसंग आला कौरव पांडवांचा, त्यावेळी भगवंतानी ऑप्शन दिला यांना दोघांनाही, कौरव त्यांचेच पांडवही त्याचेच. म्हणाले बाबांनो माझ्याकडून कसली तुम्हाला मदत पाहिजे ती सांगा, मी द्यायला तयार आहे. दुर्योधनाने मागचा पुढचा विचार नाही केला, मला तुझं काही नको, तुझी एवढी अक्षोणी काय 14 अक्षोणी सैन्य आहे लाखांनी, ते मला दे. आणि युद्ध म्हटलं की सैन्य पाहिजे, हे त्याला माहिती, त्याचं गणित दुर्योधनाचं, कारण बुद्धीच खोटी. तो आणि काय मागणार. रावणाचा भाऊ कुंभकर्ण मागायला गेला इंद्रापद, पण दिव्यावर बसली सरस्वती आणि इंद्रपद मागायचं सोडून इंद्रापद मागितली. 6 महिने झोपतोय. त्या आणि दुष्टांना देव कसा प्रसन्न होणार. दुर्योधनाने सांगितलं केशवा मला आणि काहीच नको, मला तुझं सगळं सैन्य पाहिजे. आणि अर्जुनाने काय मागितलं माहिती आहे आपल्याला, भगवंता केशवा माधवा मला तू सोडून आणि काही नको, तुझं मला आणि काहीच नको, तूच मला पाहिजे. म्हणून त्याच्या रथावर त्याने सारथ्य केलं महाभारताच्या युद्धात. मात्र कंडिशन त्याचं होतं, न धरी शस्त्र करी सांगेन 4 गोष्टी युक्तीच्या. मी बोलणार, आयडिया देणार, गाईड करीन, मार्गदर्शन करीन, पण शस्त्र धरणार नाही, युद्धात भाग घेणार नाही, असा मी. अर्जुनाने मागून घेतला. म्हणून त्यांच्या घरी तो, कारण त्यांची भक्ती श्रेष्ठ आहे. प्रत्येक पावले आणि क्षणोक्षणी त्यांना सांभाळणारा आणि त्यांना पावणारा, त्यांचं रक्षण करणारा, त्यांचा कैवारी, त्यांचा आते भाऊ. आणि भगवान त्यांच्या घरी आहे. वचन आहेच ते वेदाचं सुद्धा. यत्र योगेश्वरो कृष्ण, यत्र योगेश्वरो कृष्ण, यत्र पार्थो धनुर्धरः. भगवान श्री कृष्ण योगेश्वर आणि पार्थ धनुर्धारी जिथे आहेत, विजय तिकडेच आहे, यश तिकडेच आहे, ऐश्वर्य तिकडेच आहे, दुसरीकडे जाणार नाही. म्हणून भगवंताचे पाय सोडू नका, भगवंताला आपलंसं करा, त्याच्या दारावर उभं राहा, निष्ठा तिकडे उभे राहा. नाही जाणार मी लक्ष दिल्याशिवाय. भगवंताला आपलंसं करा, यश विजय तुमचाच आहे, तुमच्याच गळ्यात माळ घालणार. म्हणून आपली संस्कृती सनातन संस्कृती रामकृष्णांची, भगवान परशुरामाची, आणि हे जे आता अवतार सगळे सांगितले आम्ही आजपर्यंत, उद्या एक राहिलेले आहे, या सगळ्यांचा म्हणजे महाविष्णूची ही संस्कृती, सनातन संस्कृती, तो धर्म आहे असं आम्ही का म्हणतो. कारण त्याला ना आदी ना अंत. किती लाखो वर्षापूर्वी ती सनातन संस्कृती म्हणून जी सुरू झाली, कोणी सुरू केली कोणाला माहितच नाही. रामकृष्ण या संस्कृतीचे भाग त्याने नाही सुरू केले, त्याच्या आधीपासून. आणि कधी संपणार नाही, कधीच संपणार नाही. कोणी किती संपवण्याचा प्रयत्न केला तरी संस्कृती संपणार नाही. कारण इट्स अ वे ऑफ लाईफ. ती जगायची जीवन पद्धती आहे, ती अशीच चालू. मात्र भ्रमात आम्ही राहू नये. नाही, ते आपोआप होणार आहे, ते काही करण्याची गरज नाही. त्याला खत पाणी घातलं पाहिजे तरच ते उगवेल. म्हणून आपल्या प्रयत्नाने ही संस्कृती जतन करून ठेवायची. म्हणून मी परीपरीने आणि सगळे जे प्रवचनकार आणि कोण भाषण देणारे कीर्तनकार सगळे हात जोडून विनंती करतात सगळ्यांना, जनतेला, भक्तांना, संतांना, बाबांनो, मुलांना 4 गोष्टी शिकवा. आणि आम्ही नाही शिकलो, काही कारणामुळे हरकत नाही, पण त्यांना धर्माच्या 4 गोष्टी शिकवा, त्यांच्या मनात रुजवा. पुढे येणारी पिढी ही संस्कृती वर्धक असली पाहिजे. आपली संस्कृतीची नाळ तोडून जगू शकत नाही आम्ही. किती मॉडर्न टाइम येऊ दे, मॉडर्न, अल्ट्रा मॉडर्न, बदलता काय आहे, मॉडर्न आहे, ठीक आहे, हरकत नाही.
ते जीन्स घालतील, ते फॅशन करतील, मुली फॅशन करतील, परंतु त्यांना आपल्या संस्कृतीची नाळ माहीत असली पाहिजे. ही माझी संस्कृती आहे, हा माझा धर्म आहे, म्हणून त्याला धर्म म्हटलं. धर्म म्हणजे कर्तव्य, कर्म तो धर्म. माझा आता धर्म आहे इकडे नारद मुनींच्या गादीवर उभा राहून निरूपण करण्याचं, कीर्तन सेवा करण्याचं. शिक्षक असेल तर शिक्षक धर्म, पुत्र धर्म मुलाचा, पती धर्म नवऱ्याचा, पत्नी धर्म, शेजार धर्म, राजधर्म, अतिथी धर्म, हे सगळे धर्म म्हणजे कर्तव्य कर्म आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेले आहे. ती नाती सांगितलेली आहे, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित मर्यादित चाललं आहे. भावा बहिणीचं नातं आम्ही तोडू शकत नाही, त्याला कलंकित करू शकत नाही, आम्ही कलंकित करू शकत नाही. त्यामुळे मला आठवतं एका माझ्या शिक्षकाने एकदा म्हटलं, माझी बहीण आणि मी तिचा भाऊ किती असलो घरात आणि बाजारात जर खांद्यावर हात घालून तिच्या चाल लागला तर लोक म्हणत कोण लफडे येणार आहे. आणि लोकांना माहित नसताना बहीण भाऊ म्हणून, त्यामुळे कृपा करून बाहेर गेला तर बहिणीच्या खांद्यावर हात घालू नका, मोठ्याने दिदी ताई काहीतरी म्हणा, म्हणजे जगाला कळेल की त्याची बहीण आहे म्हणून. म्हणजे दृष्टी अशी विचित्र असते लोकांची, त्यांना कुठे नाही माहित आहे. पण ही नाती गोती आणि सगळी केलेली आहेत आणि बंधनं सगळी ही समाज रचनेची एक व्यवस्था आहे, त्याच्यामुळे समाज चालतो. ही कुटुंब व्यवस्था आपल्या धर्मात आहे, संस्कृतीमध्ये आहे, हिंदू संस्कृतीमध्ये, भारत देशामध्ये आहे. अन्य जगात अशी संस्कृती कुटुंब व्यवस्था कुठेही नाही. म्हणून लहान लहान मुलं बुद्धीवर आल्यावर ते घर सोडून जातात आणि मग ते काय पाहिजे ते करतात. आमचे तसे नाही, आमची धर्माला बांधून आहे. धर्म धारयति इति धर्म, धरून ठेवतो धर्म सगळ्यांना, त्यांना मार्गदर्शन करतो, त्यांचं कर्तव्य सांगतो, कसं वागावं, काय करावं. म्हणून ही आमची संस्कृती, त्याला धर्म म्हटलेलं आहे. आणि या धर्मातून, हिंदू सनातन धर्मातून अनेक पंथ निर्माण झाले, उपपंथ निर्माण झाले. एकाच झाडाच्या फांद्या, एकाच घराच्या खोल्या. हिंदू धर्म, हिंदू घर आहे मोठं, हिंदुइझम, हिंदुत्व. त्याच्यात छोटे छोटे खोल्या फांद्या झाल्या. त्याच्यात मग जैन येतो, बुद्धिझम येतं, शैव येतं म्हणजे शिवाला मानणारे, गणपतीला मानणारे गाणपत्य संप्रदाय येतो, शाक्त म्हणजे देवीची पूजा करणारे, आराधना करणारे. हे प्रत्येकाचे एक इष्ट देवत आहे, त्याला धरून ते कार्य संप्रदाय म्हणून करतात. विठोबाचा जसा पांडुरंगाचा संप्रदाय वारकरी संप्रदाय असतो, वारकरी म्हणतात. तशा प्रकारचे सगळे हे संप्रदाय जे आहेत, मत दर्शन आहेत, त्यांचं मूळ आहे हिंदू धर्म. कारण हिंदू धर्मात आपल्या जे सांगितलेलं आहे तेच त्यांच्याकडे आहे, वेगळं नाही. एकम सत्यम, एकम सत्य विप्राहा बहुधा वदंती. एकच सत्य, परोपकाराय पुण्याय पापाय परपीडन. दुसऱ्याला त्रास देणं म्हणजे पाप, दुसऱ्याला मदत करणं, सुख देणं, आनंद देणं, निदान त्रास तरी करू नका, हे पुण्य आहे. एवढंच या धर्माचं ब्रीद वाक्य आहे. म्हणून सगळ्या धर्मामध्ये, आपल्या सगळ्या पंथामध्ये, उपपंथामध्ये, सगळ्या बारीक असो मोठ्याचा काय असो, त्यांचं सगळं मूळ हिंदू धर्माकडे आहे. आजचं आख्यान आहे ते भगवान गौतम बुद्धावर आहे. कारण आज 9वा अवतार भगवान गौतम बुद्ध आमच्या परंपरेत. हिंदुत्व सोडून काही नाही, फक्त भगवंताने तो आपल्या पद्धतीने, बुद्धाने आपल्या पद्धतीने पुढे नेलेला आहे, म्हणून बौद्ध असं म्हटलेलं आहे. असो तर सांगायचं तात्पर्य, ज्ञानदेव मामुली सुद्धा आपल्या अभंगात, या पूर्वपद्याच्या अभंगात सांगतायत, व्यासाने सगळी रचना करून ठेवलेले आहे. त्यांचा एकच मुद्दा, द्वारकेचे राणे पांडवाघरी, का भक्ती आणि प्रेम आणि आपलेपण. आणि सदैव सांभाळणारा तो परमेश्वर आहे, त्यामुळे त्याची आराधना करा, त्याला आपलासा करा. एवढं बोलून आपण पूर्वपद्याकडे वळूया आणि आख्यानानंतर सुरुवात करूया. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी.
भगवान श्री गोपाल कृष्ण महाराज राधे माता की जय। जास्त नखरे न करता पूर्वरंग जरा लवकर आटोपता घ्यावा म्हणून विचार करत होतो, पण तेवढी वेळ झाली, कारण आमचे नखरे माझे इकडे झाले तर नखरेवाले येणार नव्हता। माझं नखरे का आटोपता येत नाही, त्याने काय वाटलं नाही, बघू हरकत नाही, पण चालेल, कारण एकदा ती पट्टी बसलेली आहे ना, ती तिथेच जाते आणि थांबते। युग धर्म पुरुष जन्मला, युग धर्म पुरुष जन्मला, केला सत्याचा उघड निवाडा, केला सत्याचा उघड निवाडा, आशा कारण दुःखाचे, आशा कारण दुःखाचे, दुःख आहे मूळ आशेचे, दुःख आहे मूळ नाशाचे, पार्वती बदे हर हर महादेव। युगा पुरुषाचा जन्म झाला, युगात एकदा असा एक पुरुष निर्माण होतो, समाजाच्या उत्थानासाठी, धर्माच्या रक्षणासाठी, सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुर्जन शक्तीचा नाश करण्यासाठी। त्यावेळी दुर्जन शक्ती नाश केली, दुर्जन शक्तीचा नाश केला त्यांनी। आज काळ वेगळा आहे, त्यांचा नाश आम्ही तसा करू शकत नाही, की वृत्तीचा नाश केला पाहिजे, त्याच्या त्या दुर्जन विचारांचा नाश केला पाहिजे, म्हणून आमच्यातला देव उभा केला पाहिजे, युगपुरुष संघे शक्ती कलियुगे। आता 4 हातांचा देव येणार ना आमच्या समोर, तसा आमच्या सगळ्यांची एकी, हाच तो भगवान विष्णू, हाच तो भगवान श्रीकृष्ण, हाच तो वराह आणि हाच तो नरसिंह। सगळ्यांचं एक मन, एक हृदय, एक विचार, एक दिशा, एक आचार झाला पाहिजे। कुणासाठी? आपल्या स्वार्थासाठी नाही, देशासाठी, संस्कृतीसाठी, देव देश आणि धर्मासाठी असा युग पुरुषाचा जन्म झाला। आणि का जन्म झाला होता? तर हेच सांगण्यासाठी की सत्याचा उघड विचार सांगण्यासाठी। बाबांनो, सत्य काय आहे जगात तेच सत्य सांगितले त्यांनी। ब्रह्म सत्यम जगन मिथ्या, हे आपल्याला माहित आहे, या निरूपणात आलेले आहे। तेच सत्य त्यांनी सांगितलं। बाबांनो, हे जीवन क्षणभंगूर आहे, नश्वर आहे, या जीवनामध्ये, या देहामध्ये काही राम नाही आहे, त्याला उगीच घेऊन नाचू नका, त्याचं सार्थक करण्याचं जे कार्य आहे ते करा। सत्याचा शोध घ्या, खऱ्या सत्याचा शोध घ्या, त्याच्यातच खरं जीवन आहे। बाकी हे सगळं जाणार आहे, नश्वर आहे, याच्यात काही अर्थ नाही, हेच सांगितलं आपल्या स्टाईलने, आपल्या पद्धतीने। असा भगवान गौतम बुद्ध जन्म झाला होता। आता तर नेपाळ राज्यात आहे, तिथे जन्म झाला। शुद्धोधन आणि मायावती देवी आई वडील। लहानपणीचं नाव त्याचं गौतम, मावशीवरून, मावशीने लहानचा मोठा केला। आता मावशी की आते ते नाही, इंग्रजीमध्ये आहे ते आंटी, मावशी आंटी आणि आते आंटी। आमच्या भाषेमध्ये भावाच्या बहिणीला आते, भावाच्या बहिणीला आते म्हणतो, आईच्या बहिणीला मावशी म्हणतो, पण तिथे एकच शब्द सगळ्यांना।
कॉमन टू ऑल इन वन. त्यामुळे आमची संस्कृती किती अगाध आहे, प्रत्येकाला वेगवेगळं आहे. असो, तिचं नाव गौतमी, त्या मावशीचं की आत्तेचं. त्या गौतमीने लहानाचा मोठा केला, सिद्धार्थ याचं नाव, म्हणून त्याला गौतम असंही नाव पडलं. आता आई वडील जन्म झाला चैत्राने, वैशाख पौर्णिमेला जन्म त्याचा, वैशाख पौर्णिमा, लुंबिनी. लहान असताना ज्योतिष टिपण वगैरे आम्ही करतो ना, माझं नसलं तरी सुद्धा माझ्या मुलांचं केलं पाहिजे, माझ्या नातवांचं केलं पाहिजे. त्या एका संन्यासी साधूने त्याला बघितलं आणि सांगितलं, याला जपा, याची काळजी घ्या, याला बाहेर सोडू नका. म्हणाले का? बाहेर सोडलात तर गेला हाताबाहेर. का? एवढ्यासाठी की त्याला सगळं सुखाचं वातावरण ठेवा, आनंदाचं, सुखाचं, उत्साहाचं. दुःखाचं एक सुद्धा प्रसंग दिसता कामा नये या मुलाला. मोठेपणी ज्यावेळी बुद्धीवर येईल, तो जाणीव येईल, त्यावेळी दुःखाचा प्रसंग त्याला दिसता. हा घर सोडून जाऊ शकतो आणि संन्यासी होऊ शकतो. भाकीत केलं ज्योतिष. आई वडिलांना टेन्शन. आता ज्योतिषावर विश्वास असलेले सगळे टेन्शनच घेतात. माझ्यासारखा घेत नाही. त्यांनी तसं सांगलं, आवडत. माझी एक, मी कधी सांगितलं तर माहित नाही, माझी एक वहिनी आहे, अजून आहे ती, अजून आहे, बरी आहे. पण तिला कोणीतरी सांगितलं काही महिन्यांनी तू जाणार बरोबर. आणि तिला काय काय सांगितलं, तुळशीला प्रदक्षिणा एवढ्या कर आणि एवढ्या कर आणि ते काय. आणि ती प्रदक्षिणा करते आणि मी दररोज बघतो तिला, ती दिवसेंदिवस खंगत चाललेली आहे, बारीक होते आहे दिवसेंदिवस, खात नाही. आणि आम्ही तिला वनी म्हणायचं आमच्या पद्धतीने, वनी, भावच, वनी. काही जणांना वहिनी म्हणतो, काही जणांना भाभी म्हणतो, आम्ही वनी. अगे वनी कशी केली? अगे मरण सगळ्यांपुढे हागे. त्यावेळी मी तिला तेच सांगितलं, मरण सगळ्यांपुढे असं घे. तुझ्या पहिले हवंच सांगू येतात. ओके ना, किती तरी बोलू ना, माझ्यावर घसायची, कारण मी पुतळणे ना, भावासमान. ओके ना, ओके ना. अगे तुम्ही म्हणतोय ना, गे तशी खा घे सुशाला म्हणून त्यांना म्हणता. थोडीशी हसली, चेहरा जरा उजळ झाला तिचा. तेवढं बघून मलाही समाधान वाटत. टेन्शन, भविष्याचं टेन्शन. म्हणून रामदास स्वामींनी सुद्धा सांगितलं ज्योतिषकारांना, तुमचं नको असलेलं भविष्य बाजूला ठेवा, नको सांगू नका. असेल त्याच्या नशिबात काय होईल ते, पण तसं डायरेक्ट सांगू नका. काही डॉक्टर पेशंटला सांगतात पुण्यात धडणारे तर तिथेच खलास, असं असू नये. याचं भविष्य आई वडिलांना सांगितलं. जाणार, सांभाळा त्याला, बाहेर घेऊ नका, घराच्या बंगल्याच्या, राज दरबाराच्या बाहेर घेऊ नका, राजवाड्याच्या. कोणून ठेवलं आई वडिलांनी सगळ्या सुखसोयी आतमध्ये, पाहिजे गार्डन, हे नाचणं बघणं, घोडे, सगळं घरात आत. मोठा व्हायला लागला, त्याला वाटलं अरे हे काय बंदिस्त जीवन माझं, मला फ्रीडम नाही का, मला स्वातंत्र्य नाही का, मी मुलगा नाही का, मी माणूस नाही का, मला बाहेर कधीतरी बघितलं पाहिजे. म्हणून त्याने एक दिवस काय केलं, आपल्या त्या बॉडीगार्ड फिरवणाऱ्या, त्याची काळजी घेणाऱ्या सांगितलं, तू रथ घे, मला रथात बसव आणि बाहेर. आई वडिलांना सांगू नको, चोरून बाहेर जायचं, चोरून आईस्क्रीम वगैरे खायला किंवा आणि काय पिकनिकला. आता राजपुत्र हा सांगतो म्हटल्यावर तो नाही त्याचे संकट, धर्मसंकट. ना म्हणता करत ना आणि हाय म्हणता करत ना. नाही म्हटलं तर राजपुत्र, त्याचा हट्ट आहे. आई वडील त्याचे राजा, त्यांना काय तोंड द्यायचं. शेवटी त्याने ठरवलं, या मुलाला बरं वाटतं ना, सोडून देऊन टाकूया बाहेर थोडं, म्हणून तो त्याला घेऊन रथापासून बाहेर गेला. आणि बाहेर फेर पडला, त्याला बरं वाटलं, वा किती दिवसाने आणि एवढ्या झालो मी. आणि बाहेरचं जग बघितलं, एवढ्या बघता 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 एक चित्र दिसलं. म्हातारा बघितल्याबरोबर त्याने विचारलं, म्हातारा वृद्ध आहे, एज झालेली आहे, त्याची चालता येत नाही, पडू शकतो, मी पण होणार. हो तुम्ही पण होणार. हो सगळेजण होणार. म्हातारे पुढे रथ बघितलं तर जर्जर म्हणजे व्याधीग्रस्त झालेले आहे आणि पडलेले आहे तिकडे. त्याला काहीतरी व्याधी झालेली आहे. हे काय, त्याला रोग झालेला आहे, कुठला तरी व्याधी झालेली आहे, आजारी आहे, सिक पर्सन.
कधीतरी जाणार आहे तसं. आम्हालाही होऊ शकतो. देह असला म्हणजे काहीतरी होऊ शकतं, नाही असं म्हणता नाही. तो बिचारा प्रामाणिकपणे उत्तर देतो आणि याचा एक हार्टबीट चुकतो. हा त्या दिशेने विचार करायला लागला. पुढे गेला आणि अंत्येष्टी दिसली. प्रोसेशन, फ्युनरल, प्रेत यात्रा, ही कसली गर्दी, काय काय घेऊन चाललंय ते. तो गेला. राम नाम सत्य आहे म्हणजे तो गेला आणि नाही तो जिवंत. आम्ही पण जाणार आहोत. मग आम्ही पण जाणार. सगळं जीवनाचं तत्वज्ञान त्याला सांगितलं त्याने. आता हा सिद्धार्थ याच्या नावात अर्थ आहे. नावातच त्याच्या सिद्ध अर्थ तो, नावातच त्या सिद्ध अर्थ तो, साध्य करताच पहा बुद्ध होतो. बोध सांगतो बोध दयेचा, बोध सांगतो बोध दयेचा, नाशिवंतचा शाश्वताचा. हा गौतम सिद्धार्थाचा गौतम झालेला आहे, पण खरं नाव सिद्धार्थ. सिद्ध आणि अर्थ याचा अर्थाचा जीवनाचा सिद्ध व्हायला लागला. असं आहे तर जीवन आहे. मला माहिती असं होणार का सगळं? हो, सगळ्यांच होणार असं त्या बिचाऱ्या रथ हाकणाऱ्या माणसाने याला सांगितलं. पाहताच जनार्दन शरीर व्याधीग्रस्त ते जीवन, अंत्येष्टीची ती यात्रा, गौतम विचार करी म्हणी. याचा विचार चक्र फिरायला लागला. ते तीनही इन्सिडेंट बघितले प्रसंग आणि म्हणाला मला पुढे जायचं नाही, मागे फिरा गाडी बरी राजवाड्यात. त्याने लगेच ती फिरवली. राजवाड्यात आला. हा जो राजवाड्यात आला, आपल्या खोलीचं महालाचं दार उघडं केलं. उघडं होतं सैन्य सेवक आत घुसला आणि सांगितलं दार बंद करा. दार बंद. बाहेर येत नाही, कुणा दिसत नाही. वेळ झाली, जेवायची वेळ झाली, खायची वेळ झाली आणि काय त्याचं रुटीन असतं ना त्यांचं. राजपुत्र आई वडील अरे काय झालंय, तो आत गेला, येतच नाही, बाहेर येत नाही, काय झालं काय. शेवटी याने सगळ्या कथन केला वृत्तांत. अरे बाबा तू त्याला घेऊन काय गेला नाही. मला काय माहिती, त्याला जावंच वाटतं. मी गेलो घेऊन. लहान मुलगा आहे ना तो. आता लहान मुलगा म्हणजे त्यांचा लहान मुलगा, याचं वर्ष आहे 29 आता. अरे माझ्या बाळाचं आता कसं होणार. त्याने कोणून घेतलेलं आहे. आता काय करणार. काही केल्याला उडत नाही. लग्न झालेलं आहे. यशोधरा नावाची बायको आहे. तरी पण आई वडिलांना लहान बाळ मुलगा आहे राहुल नावाचा छोटासा. कोंडून घेतलं. बाहेर येत नाही. आणि एक दिवस कुणालाही न सांगता राजवाड्यातून गायब. सिद्धार्थ गौतम गायब. नाही. सगळीकडे शोधाशोध नाही मिळाला. गेला. नेपाळ वरून तो इकडे बिहारच्या दिशेने आला. बिहारला अजून ते स्थान आहे दाखवतात तिकडे. बोध गया म्हणून एक स्थान आहे. त्या वटवृक्षाखाली येऊन बसला. सगळी मनस्थिती बिघडलेली आहे. हे जीवन असलं कसलं नश्वर आहे. या जीवनात अर्थ नाही. कधीतरी म्हातारा होणार, कधीतरी व्याधीग्रस्त होणार, आजार होणार, रोग होणार आणि काय होणार. सगळं कटकटी आहे, दुःख आहे, दुःख आहे आणि एक दिवस मरणार. त्याने खुणगाड बांधली. हे जीवन आणि हे जग म्हणजे दुःखानेच भरलेलं आहे. दुःखाशिवाय दुसरं काहीच नाही. आम्ही सुख सुख म्हणतो, पण हे खरं सुख नाही. शाश्वत सुख आणि शाश्वत सत्य हे वेगळंच आहे. त्याचा लाभ मला घेतला पाहिजे, त्याचा शोध केला पाहिजे. द ट्रूथ ऑफ लाईफ. जीवनाचं सत्य काय, सार काय, जीवन म्हणजे काय.
ते मला शोधायचं आहे. या नश्वर जीवनात मला इंटरेस्ट नाही. म्हणून त्याने ध्यान धारणा केली. त्या वटवृक्षाखाली तिथे बोधगया म्हणतात ते स्थान दाखवलं जातं आणि तिथे त्या गौतमाला साक्षात्कार झाला, ज्ञान प्राप्ती झाली. कारण तपश्चर्या होती एका अर्थाने त्याची, विचार तसाच होता आणि त्याला समजून चुकलं की माझं जीवन आहे ते माझ्यासाठी नाही, माझं जीवन आहे ते समाजाचा उद्धार करण्यासाठी आहे, लोकांना शिकवण्यासाठी आहे, ज्ञान देण्यासाठी आहे, उपदेश करण्यासाठी आहे, दिशा देण्यासाठी आहे. माझं जीवन कार्य हेच आहे. कारण एक दिवस मी मरूनच जाणार. उपयोग काय संसाराचा? त्यामुळे पोटच्या गोळ्याला सोडून, पत्नीला सोडून हा सिद्धार्थ गौतम बाहेर पडला आणि ज्यावेळी त्याला साक्षात्कार झाला, ज्ञानाची प्राप्ती झाली, मुक्ती, सायुज्य मुक्ती, शेवटची सगळ्या मुक्ती मिळाल्या, सगळं. आणि तो बुद्ध झाला. बुद्ध म्हणजे विद्वान, विचारवंत, योगी, बुद्ध. त्याच्या उलट दुसरा एक शब्द आहे जवळचाच, बुद्धू. दोन एक्स्ट्रीम. मी बुद्धू, ते बुद्ध. मी बुद्धू पण मी संसार करत बसलो. संसार काल म्हटल्याप्रमाणे काय म्हटलं होतं तुम्ही? संसार करता करता करतो मी देवा करिता या सेवा संसार कुटुंबाची. तेव्हा म्हटलं मी पांडुरंगाला म्हणतो कुटुंबाची सेवा करता मी कंटाळलो म्हणून मी बुद्धू खऱ्या अर्थाने. आणि ते बुद्ध त्याने सोडलं. आता कोणी काही म्हणतील, ती काय करतील? पुढच्या गोळ्याला सोडून गेला, बायकोला सोडून गेला. त्यापेक्षा रामदास पन्नू महाराज म्हणजे बरे सावधान शुभमंगल म्हटल्याबरोबर गोल्यावरून अंतःपाठ वगैरे तिकडे सोडला. पलीकडे वधू आहे, मुलगी आहे, लग्नाला माळ घेऊन हातात आणि रामदास स्वामी पळून गेले. एका ते बरं गेले त्यांनी. मोदींनी तसंच केलं नाही म्हटलं, पण त्याच्यावरही टीका होत आहे. प्रपंचात पडल्यावर प्रपंच हा केला पाहिजे, तो सोडून जाता येत नाही. पण या महापुरुषाने म्हटलं मला हा प्रपंच मान्य नाही, हा लिमिटेड स्वार्थाचा प्रपंच, एक दिवस मरून जाणारा प्रपंच मला नको आहे. मला अजरामर व्हायचं आहे, स्वार्थ नाही तो. मला कीर्ती रूपे राहायचं आहे, मरावे परे कीर्ती रूपे राहा. त्यामुळे त्यांनी बुद्ध लोकांना पहिलं त्यांचं प्रवचन झालं सारनाथ येथे. स्तंभ आहे त्याचा, स्तूप आहे मोठा मध्य प्रदेशात सारनाथ. पहिलं लेक्चर, पहिला बोध त्यांनी सगळ्यांना दिला तिकडे. धर्मचक्र प्रवर्तन, पहिलं भाषण, पहिला बोध, पहिलं मार्गदर्शन त्यांचं प्रवचन. आणि हे बुद्ध म्हणून सगळीकडे फिरायला लागले, सगळ्यांना संदेश देऊ लागले, सगळ्यांना मेसेज देऊ लागले, बोध करू लागले. बाबानो जीवन हे नश्वर आहे, सत्कारणी लावा, खोटं बोलू नका, धन संपत्ती एकादीत करू नका. आपल्या शिष्याने तेच सांगितलं, मूर्ती पूजा करू नका, कर्मकांड करू नका, हे सगळं थोरकांड आहे, जीवांचा बळी देऊ नका. अहिंसा परमो धर्म, हे सगळे तत्व सांगितलं. कारण जग हे नश्वर आहे, जग हे दुःखाने भरलेलं आहे. आणि दुःख जर तुला नाहीसं करायचं असेल, तुझ्यात असलेली हाव, डिझायर, आशा, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, मारून टाक तिला, तर तू सुखी होशील. मुद्दाम बघा तुम्ही, आम्ही जर हा घेतली, त्याच्याकडे BMW काय गाडी, हा तेच नक्की, हा त्याच्याकडे माझ्याकडे निदान स्विफ्ट गाडी पाहिजे, नाही मिळाली तर दुःख ना. आशा सोडून द्या. परमेश्वर ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. अरे मला परमेश्वराने जे दिलं आहे ते मला माझं दिलेलं आहे. संसारी असून सुद्धा सुखी आहे मी. त्याच्याकडे याच्याकडे बघून कॉम्पिटिशन नको, त्याच्याकडे आहे म्हणजे माझ्याकडे. आता नखरेवाली बायको जर एखाद्याला मिळाली तर मला तेच मिळावी, तशीच मिळावी म्हणू शकतो का? मला साध्वी विचार एखादी पाया पडणारी येऊन असेल, पतीच्या आदेशात राहणारी, शब्दाच्या पलीकडे अशी मिळाली तर मग कसली रे ही जुनी वळणाची मेळी, आताच्या गोष्टी असतात ते सांगतो असं म्हणू दुःख होणार ना. त्यामुळे आशा नको, डिझायर नको, हाव नको,
तो महत्वाकांक्षा नको, सगळं मारून टाका आणि देवाने ठेवलंय तसं राहा, त्याच्यात समाधान माना आणि समाज कार्य करा, राष्ट्र कार्य करा, देव कार्य करा. बोध दिला त्यांनी. नको मूर्ती पूजा, नको कर्मकांड, मनाचे श्लोक. नको मूर्ती पूजा, नको कर्मकांड, नको जीव प्राण्यांचे बळी देऊ भांड, नको आशा, नको कामपृच्छा, सदा सत्य शोधा, सदा सत्य शोधा. पार्वतीपते हर हर महादेव. सत्याचा शोध घ्या, बळी देऊ नका, कोणाला त्रास करू नका. करुणा, भूतदया, जीवावर प्रेम करा, प्राणी मात्रावर प्रेम करा, त्यांना त्रास देऊ नका. तेही तुमच्यासारखे, त्यांना भावभावना आहे, त्यांना दुःख देऊ नका. तुम्ही जगा, इतरांना जगू द्या. हे सगळं ज्ञानाचे डोस देत ते फिरले, देशभर फिरले. आज जगामध्ये त्यांचं तत्व मानणारे 7 देश आहेत. 7 देश, कंट्रीज ऑफ द वर्ल्ड, 7. आणि त्यापैकी 4 कंट्रीज आहेत तो ऑफिशियल धर्म त्यांचा. आमच्या देशात आमच्या सरकारचा धर्म नाही, सेक्युलर. नो ऑफिशियल रिलीजन. वी आर सेक्युलर, वी आर पिक्युलर. पिक्युलर, पिक्युलर न पिकडता ना तिकडे, न घरता न घालता. सगळ्यांना समान सारखा असं करतात सेक्युलर. सगळ्यांना सारखा, पण आहे का सारखा सगळ्यांना? हळू त्याला 4 हाताने देतो, तिकडे मात्र त्याच्याकडे एक तुकडा फेकतो, इकडचं नाहीचं करतो त्याला देतो, असं सेक्युलर म्हणतात. जगात 4 देश आहेत जे बौद्ध धर्म आपला ऑफिशियल रिलीजन, राष्ट्रीय धर्म मानतात. असे 4 आहे. कंबोडिया आहे, चायना आहे, श्रीलंका आहे, भूटान आहे, म्यानमार आहे, आपल्या देशाच्या आजूबाजूला आहे ते. भारतात सुद्धा मोठी संख्या आहे बौद्धांची. आणि सगळे मूर्ती पूजा मानत नाही. ते मूर्ती का मानत नाही? सगुण नाही, निर्गुणाची पूजा करतात. पण आज अलीकडे गौतम बुद्धाच्या मूर्ती वगैरे केल्या जातात, त्यांची पूजा केली जाते वगैरे सगळं आहे. बदलत्या काळाप्रमाणे काही बदल असतो, त्याच्यात काही चूक नाही आणि हे नाही. पण हे सगळं त्यांनी सांगितलं का? तुम्हाला जर सत्याचा शोध घ्यायचा असेल, समाधानाचं जीवन जगायचं असेल आणि शेवटी हसत हसत जर तुम्हाला जायचं असेल, कीर्ती रूपाने राहायचं असेल, तर परमेश्वराने ठेवलंय तसं राहा. त्याची पूजा म्हणून समाजाची पूजा करा, चांगले विचार द्या. एक बाई आली त्यांच्याकडे, गोष्ट आहे पाठ्यपुस्तकामध्ये ती, आता आहे की नाही माहित नाही. एक बाई आली, वृद्ध मुलाचं शरीर घेऊन, बॉडी घेऊन, भगवंत कृपा करा, कृपा करा, या मुलाला माझ्या जिवंत करा हो म्हणून पायावर घातलं. भगवंत बुद्ध म्हणाले, माई मी करीन जिवंत, माझ्याकडे ताकद आहे तशी, मी करू शकतो, नाही असं नाही, पण माझ्यासाठी एक काम कराल का? माहित आहे गो, माझ्यासाठी एक छोटंसं काम. आई बिचारी, भगवंत सांगा काय करू तुमच्यासाठी? मी प्राण द्यायला तयार आहे भगवंत, पण माझ्या पुढच्या गोळाला जिवंत करा हो. नको, प्राण वगैरे काही नको. तुम्ही गावात चला आणि एक मूठभर धान्य घेऊन या कुणाकडून तरी मागून. पण ज्या घरात कुणाचाही मृत्यू झालेला नाही आजपर्यंत, तिथून मला एक मूठभर धान्य घेऊन या. बिचारी धावली, वेळी कशी, काही विचार केला नाही तिने, कारण पुत्र प्रेमाने आंधळी झालेली बिचारी, माझा मुलगा जिवंत होणार आहे. धावत सुटले, गावात गेली आणि अहो तुमच्या घरात कोणाचा मृत्यू झालेला आहे, झालेला आहे, आमचे गेलेलं आहे, तरी गेलेलं आहे. तिथून तू सगळी घरं धुंडाळी, एकही घर नाही तिथे मृत्यू झालाच नाही कुणाचा. कुठून आणणार घर? बराच वेळ गेला, धावत आली वेळी कशी बिचारी, भगवंताच्या पायावर लोटांना म्हटलं, भगवंत एकही घर नाही तिथे मृत्यू झाला. मग ह्या बाळासाठी तू एवढी कावरी बावरी होते, तुझा पुढचा गोळा मान्य आहे, पण ते निसर्गाचं चक्र तसंच आहे ना. त्याला जर मी जिवंत केला आणि बाकी सगळे मंडळी उद्यापासून यायला लागले इकडे फुल लावायला, जिवंत म्हणून काय करू मी काय करू? निसर्गाच्या विरोधात जाऊ शकतो का? ज्याचा आहे तो जगणार. देव त्यारी त्याला कोण मारी? विचारली. असाच एक माणूस मारायला आलाय. थांब बाबा थांब,
कशाला मारतो? नाही मारलोच पाहिजे. कशाला मारतो? मला पुन्हा जिवंत करशील का? नाही. बरं मार तू. त्या झाडाची जरा पानं चार तोडून घेऊन ये. काय वेळा कसा पानं तोडायला मी धावला, पानं तोडून आणली. आता ती तुझं लाव त्या झाडाला. मूर्ख, तिथं लावता येते का? पानं येतात का लावता तोडलेली? नाही ना, नाही ना. मग मारायचा अधिकार तुला कोणी दिला? मारल्यावर जिवंत करता येतो का तुला? नाही. मग जोडता येत नाही तर तोडायचं कशाला? जोडायला शिक, जोडायला शिक. तोडू नको कोणाचं काही, वाईट करू नको कोणाचं. अशा प्रकारच्या लहान लहान छोट्या छोट्या गोष्टी आपल्या मुलांना सांगितल्या पाहिजे. सुदैव आमचं टीव्हीवर आजकाल असं बऱ्याचशे कार्यक्रम असतात, पण कोण बघतो? कोणाला वेळ आहे? वेळ नाही ना. हास्य जत्रा महाराष्ट्राची ते बघायला बरं वेळ. बघूया, आम्ही हसूया, पण याही गोष्टी मुद्दा मुलांना दाखवल्या पाहिजे. कारण ते संस्कार आहेत, ती आपली संस्कृती आहे. आपल्याला भगवंताने या अवतार पुरुषाने युग पुरुषाने आपल्याला शिकवलेल्या या गोष्टी सगळ्या केल्या पाहिजे. आणि शेवटी आपल्या शिष्यांना आणि सगळ्यांनाच, केवळ शिष्यांना नाही, त्याने सांगितलं सुखी व्हायचं असेल ना, धम्मं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. शरण चला. कोणाला? धर्माला शरण चला. धर्म, आपला धर्म कधी विसरू नये. आपल्या धर्मावर आपली ठाम निष्ठा आणि विश्वास पाहिजे. माझा धर्म कुणाचं वाईट नाही करत, उलट कल्याणच करतं सगळ्यांचं. जात पात बाकी कोण, हा कोण तो कोण, जगातल्या सगळ्या मानव जातीला आम्ही कुटुंब मानलेलं आहे. हे विश्वची माझे घर, वसुधैव कुटुंबकम. मोठे मोठे शब्द आम्ही ऐकतो, ते उगीच नाही. या महापुरुषांनी ते करून दाखवलेले आहे. माझा धर्म एवढा कच्चा नाही, नॅरो माइंडेड नाही, संकुचित नाही. त्या धर्माचा अभिमान नको मला, नको. म्हणून धर्मं शरणं गच्छामि, धर्माला शरण चला. संघं शरणं गच्छामि, संघाला म्हणजे त्यांची ऑर्डर असते, सिस्टम असते. इथे बस देवस्थानाची कमिटी असते, मॅनेजिंग कमिटी असते, आपले गुरुजी असतात, अन्य सगळे असतात. तशी सिस्टम आहे. हायस्कूलची सिस्टम आहे. हेडमास्टर, मॅनेजमेंट, हेडमास्टर, डेप्युटी हेडमास्टर सिस्टम. त्या संघाला शरण चला, त्या पद्धतीला, त्या व्यवस्थेला शरण चला. बेशिस्त करू नका. अशा प्रकारचं शिक्षण देत, बोध देत या गौतम बुद्धांनी आपलं जीवन कार्य चालवलं. आणि अनेक देशामध्ये त्यांच्या विचारांच्या खुणा आज आहेत. आणि चायना सुद्धा, म्हणजे बघा, त्याने म्हटलं शिष्याना, क्षणभंगुर हे जीवन जाणून, क्षणभंगुर हे जीवन जाणून, क्षणभंगुर हे जीवन जाणून, त्वरा करा हो त्वरा, शोधित्या ब्रह्मानंदा करा, शोधित्या ब्रह्मानंदा करा. शोधित्या ब्रह्मानंदा करा. कर्मकांड ते सारे सांडा, कर्मकांड ते सारे सांडा, बळी जीवांचा मुळीत घ्यावा. कर्मकांड ते सारे सांडा, बळी जीवांचा मुळीत घ्यावा. धनद्रव्याचा नकोच साठा, धनद्रव्याचा नकोच साठा, काकाचे सनिखारा, शोधित्या ब्रह्मानंदा करा. शोधित्या, शोधित्या, शोधित्या.
आनंद खरा तो शोधा, त्याला मिळवा, त्याला प्राप्त करा. बाकीचं हे सगळं थोतांड आहे, काही त्याचा अर्थ नाही. एवढा मेसेज, एवढा संदेश, एवढा विचार भगवान गौतम बुद्धांनी 9व्या या अवतारामध्ये आम्हा तुम्हा सगळ्यांना दिला आहे. 88 वर्षाचं जीवन, 45 वर्षापर्यंत असा बोध करीत फिरले. 29व्या वर्षी घर सोडलं. 45 वर्ष अशा प्रकारची आपल्या देशाची, लोकांची सेवा केली. बोध करून, संदेश देऊन, उपदेश करत 88 वर्षी आपला देह त्यांनी ठेवलेला आहे. अशा या महापुरुषांना वंदन करून पुन्हा आपल्या मूळ अभंगाकडे येताना, देवाची वारी उभा क्षण भरी, देवाची वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तिचारे साधी केला, तेने मुक्तिचारे साधी केला, देवाची वारी, देवाची वारी उभा क्षण भरी. ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे, व्यासाची अंकुरे, ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे, व्यासाची अंकुरे, द्वारकेत राणे, पांडवा घरी, द्वारकेत राणे, पांडवा घरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी, देवाची द्वारी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, उभा क्षण भरी. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांचे सदा नमावे, सत्कर्मयोगी वय घालवावे, सर्वांगी मंगल बोलवावे. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शान्ति शान्ति शान्तिः.